You say that I'm psychotic, but then you like it like that. It's like every time the conversation changes and I want you right back, right back. You say that I'm hypnotic and that I caught you like that. हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजच्या व्हिडिओचं टायटल थंबनेल पाहून तुम्हाला व्हिडिओ कोणता आहे हे कळलंच असेल। तर हो, आज आपण त्याविषयी बोलणार आहोत आणि माझं फुल डे रुटीन मी तुम्हाला शेअर करणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया। तर मासिक पाळी म्हणजे निसर्गाने स्त्रीला दिलेली एक देणगी आहे। पाळी येणं म्हणजे आपलं शरीर सुदृढ आणि तयार झाले याचं लक्षण आहे। तसेच मुलीचं रूपांतर सुंदर स्त्रीमध्ये होणं म्हणजे पाळी येणं होय। मासिक पाळीमध्ये आपलं एक रुटीन ठरलेलं असतं आणि या रुटीनमध्ये आपण आपले हायजीन कशी मेंटेन ठेवायची, इंटिमेट एरिया कसा क्लीन ठेवायचा, इन्फेक्शन तसंच स्ट्रेस पेन या समस्या आपल्याला जाणवतात। तर त्यासाठी मासिक पाळी ज्या वेळेस आपल्याला येते, महिन्यातून ते 5 दिवस आपल्याला इतकी काळजी घेतली पाहिजे की सकाळी उठल्या उठल्या पहिली अंघोळी करायची, शरीराची स्वच्छता राखली पाहिजे। तसेच दर 3 ते 4 तासांनी सॅनिटाईज पॅड आपल्याला चेंज करायचं आहे। अंघोळी झाल्यानंतर जो आपण टॉवेल वापरणार आहोत तर तो स्वच्छ धुतलेला टॉवेल आपल्याला वापरायचा आहे। आणि ज्या वेळेस आपण 3 ते 4 तासानंतर आपले सॅनिटाईज पॅड आपण चेंज करतो तर त्यावेळेस स्वच्छ पाण्याने आपला इंटिमेट एरिया क्लीन करायचा आहे। हँकी किंवा टॉवेल घेत असाल तर त्याच्याने आपल्याला इंटिमेट एरिया ड्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारची इचिंग होत नाही, इन्फेक्शन होत नाही। ही काळजी आपल्याला पिरियडच्या टायमाला घ्यायची आहे। तसंच आपल्या चेहऱ्यावरती या टायमाला पिंपल्स येतात, ॲक्नी येतात, तर ते नॅचरल असतं। या टायमाला त्या येतात आणि जातात सुद्धा। त्यासाठी कोणतंही बाहेरचं केमिकल प्रोडक्ट आपल्याला यूज करायचं नाही आहे। थंड पाण्याने चेहरा आपला वॉश करायचा। आता ही ते आंघोळी झाली। आंघोळी झाल्यानंतर आपल्याला कॉटन तसेच लूज आणि शुभ्र कपडे परिधान करायचे आहेत। जितके लूज तुम्ही कपडे घाला तितकं आपल्याला कम्फर्टेबल वाटतं। आणि या 5 दिवसामध्ये आपलं मन शांत आणि प्रसन्न ठेवायचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे। सकारात्मक विचारांमध्ये आपलं मन गुंतवायचं आहे। जितकं आपल्याला फ्रेश राहता येईल तितकं राहण्याचा प्रयत्न करायचा। आणि या दिवसामध्ये आपली कंबर दुखते, पोट दुखतं, मळमळतं, उलटी आल्यासारखं होतं, तर अशा वेळेस अवघड कोणतंही काम आपल्याला करायचं नाही आहे। जितके घरातली हलकी कामं असतील तर तितके करायची आणि जड वजन असलेले कोणतीही गोष्ट आपल्याला उचलायची नाही आहे। कारण अतिश्रमामुळे आपला रक्तस्राव जास्त प्रमाणात होण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे मग जास्त थकवा आपल्याला जाणवतो, काही करण्याची इच्छा होत नाही। तर आता सकाळपासूनचं मी रुटीन तुम्हाला शेअर करते। तर सकाळचा नाश्ता हा झालाच पाहिजे। आपल्याला हेल्दी राहायचं असेल, निरोगी राहायचं असेल, अशा वेळेस आपल्याला ताकद निर्माण करायची असेल तर सकाळचा नाश्ता करणं भरपूर गरजेचं आहे। आणि नाश्ता हलका आणि हेल्दी पाहिजे, मग काहीही असला तरी तो तुम्ही घेऊ शकता आणि काय इच्छा असेल तर ते खाण्याचा प्रयत्न करायचा। आता अशा वेळेस पोट दुखतंय म्हणून नुसतं झोपून राहायचं नाही आहे, तर घरातील कामंसुद्धा आपल्याला करायची आहेत। जितका आपण झोपण्याचा प्रयत्न करू तितका आपल्याला आळस येतो, तर अशा टायमाला कमी झोप घ्यायची, आराम करायचा आहे, पण पूर्ण दिवसभर आराम करायचा नाही आहे। थोडंसं काम करून खाऊन पिऊन आपल्याला आराम करायचा आहे। तर थोडीशी घराची साफसफाई, जे काही काम असेल तर ते तुम्ही करू शकता। तर मासिक पाळीमध्ये एक्सरसाइज करणं, योगा करणं हे सुद्धा भरपूर गरजेचं आहे, पण त्याच्यासाठी वेगळा वेळ काढून करू शकता। वेळ असेल तर तुम्ही करू शकता आणि जर नसेल करायची इच्छा तर घरातील जी आपली कामं असतात त्याच्यामध्ये आपली एक्सरसाइज होत असते। कोणतंही काम करा, मग कपडे धुण्याचं काम किंवा स्वयंपाक करण्याचं काम, तर ते उठून बसून आपण करतोच, त्याच्यामध्ये आपली एक्सरसाइज होत असते। तर अशा वेळेस हलकी एक्सरसाइज आपल्याला करायची आहे, कोणतीही अवघड एक्सरसाइज करायची नाही जेणेकरून त्याच्याने आपल्याला त्रास होईल। तर आता जी काही घरातील हलकी कामं आहे तर ते मी करते। बेडशीट चेंज करणं किंवा विंडो साफ करणं, मिरर साफ करणं या गोष्टी मी या दिवसामध्ये करत असते। तर मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, मासिक पाळी आल्यानंतर आपल्याला जितकी काळजी घेता येईल तितकी काळजी घेण्याचा प्रयत्न करायचा।
ज्या ठिकाणी आपण झोपतो तर तिथली बेडशीटसुद्धा आपल्याला चेंज करायची आहे. आता आपल्याला प्रत्येकाला माहिती असतं की आपल्या पिरियडची तारीख काय आहे, तर त्या दरम्यान आपली बेडशीट आपल्याला चेंज करायची आहे. जितकी स्वच्छ ठेवता येईल तितकी ठेवण्याचा प्रयत्न करायचा. या दिवसामध्ये आपल्या बेडवरती आपल्याला बेडशीट व्हाईट कलरची अंथरायची नाही आहे, तर कोणतीही डार्क कलरची तुम्ही बेडशीट अंथरू शकता, जेणेकरून त्याच्यावरती आपला जर जास्त प्रमाणामध्ये फ्लो होत असेल तर एखादा डाग पडला तर तो दिसण्यात येऊ नये, त्यासाठी आपल्याला डार्क कलरच्या बेडशीट वापरायच्या आहेत. तसेच पिलो कवरसुद्धा तुम्ही चेंज करू शकता. बेडशीट चेंज करणं तसं आपण 4 ते 5 दिवसानंतर करतच असतो, पण या दिवसामध्ये जरूर करायची. आणि या दिवसामध्ये आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर आपल्या बॅगमध्ये सॅनिटाईज पॅड असणं भरपूर गरजेचं आहे. तर कुठेही तुम्ही जात असाल 1 दिवसाच्या प्रवासाला, 2 दिवसाच्या प्रवासाला, त्यानुसार तुम्हाला तुमचे सॅनिटाईज पॅड तुमच्यासोबत कॅरी करायचे आहेत. सॅनिटाईज पॅडसोबत आपल्याला हँकीसुद्धा कॅरी करायचे आहेत. 2 ते 3 हँकी आपल्यासोबत असलेच पाहिजेत. आता सॅनिटाईज पॅड तुम्ही कोणते यूज करताय ते तुमच्यावरती आहे. कोणते यूज करत असाल तर ते तुम्ही तुमच्यासोबत कॅरी करणं भरपूर गरजेचं आहे. आता सॅनिटाईज पॅड घेताना नेहमी लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला जास्त त्रास होतो आहे, तुमचा जास्त रक्तस्राव होत आहे, म्हणजे फ्लो जास्त होत आहे, तर डबल एक्सेलचं पॅड यूज करायचा. आणि थोडं कमी फ्लो होतो आहे तर एक्सेल आणि मीडियम असे 3 साईज असतात. तर त्या आपल्या बॉडीच्या साईजवरती ती साईज नसते. जास्त प्रमाणात रक्तस्राव होत असेल तर त्याच्यावरती ते अवलंबून आहे. आता इथे मी पर्स माझे तयार केले आणि मी जितकं मला हॅपी राहता येईल तितकं राहण्याचा मी प्रयत्न करते. तर मासिक पाळीच्या दरम्यान आपलं कुठं बाहेर जाणं झालं, आपण पब्लिक एरियामध्ये गेलोत किंवा पब्लिक टॉयलेट बाथरूम आपण ज्यावेळेस यूज करतो आणि त्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल की सॅनिटाईज पॅड हे असेच टाकलेले असतात. मग ते बघायलासुद्धा घाण वाटतं आणि चेंज करायलासुद्धा नको वाटतं, पण आपल्याला पर्याय नसतो. आपण तिथे जाऊन आपल्याला या गोष्टी कराव्याच लागतात. तर मग अशा वेळेस आपण आपल्यासोबत एखादी कॅरी बॅग कॅरी करायची, नाहीतर मग जे आपण सॅनिटाईज पॅड यूज केले तर त्याचं जे कवर असतं ते आपल्या बॅगमध्ये ठेवायचा. आणि ज्या वेळेस आपण फेकून देणार आहोत, आपलं सॅनिटाईज पॅड आपण यूज केल्यानंतर फेकून देतो, तर जे कवर आपण आधी ठेवलं आहे तर त्याच कवरने आपण परत ते रॅप करायचं आणि मग तिथल्या डस्टबिनमध्ये आपण ते फेकून देऊ शकतो. नाहीतर तसंच फेकून द्यायला ते चांगलंसुद्धा वाटत नाही आणि दुसऱ्यांनासुद्धा त्याचा त्रास होतो. तर ही काळजी आपण घ्यायची. तर आता खूप वेळा असं होतं की हल्ली सर्वच महिला किंवा मुली सॅनिटाईज पॅड यूज करतात, पण काही अशा 20% महिला आहेत किंवा मुली आहेत, परिस्थिती नसते किंवा काही मुलींना सॅनिटाईज पॅड वापरून इचिंग होते, त्याचा त्रास असतो. तर अशा वेळेस महिला कॉटनच्या कपड्याची घडी यूज करतात. तर तो कॉटनचा कपडा स्वच्छ धुतलेला पाहिजे, उन्हामध्ये कडक सुकवलेला पाहिजे आणि 4 ते 5 महिन्यांनी तो कपडा चेंज केला पाहिजे, तरच तुम्ही कपडा यूज करा, नाही तर मग सॅनिटाईज पॅडच यूज करायचं आहे. तर आता इंटिमेट एरियाची आपल्याला काळजी कशी घ्यायची, तर इंटिमेट एरियाची काळजी घेण्यासाठी मार्केटमध्ये, मेडिकलमध्ये भरपूर प्रोडक्ट आलेले आहेत. तर हे प्रोडक्ट आपल्याला जितके कमी वापरता येतील तितकं कमी वापरण्याचा प्रयत्न करायचा. खरोखर इंटिमेट एरियाचा प्रॉब्लेम होत असेल, म्हणजे इचिंग होत असेल किंवा खाज येत असेल, दुर्गंध येत असेल, तर अशा वेळेस तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने हे प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता. तर आता इथे मी तुम्हाला हे व्ही वॉश दाखवते. व्ही वॉश इंटिमेट एरिया क्लीन करण्यासाठी, हायजीन मेंटेन करण्यासाठी व्ही वॉशचा उपयोग केला जातो. पण आपण जितकं पाण्याने स्वच्छ आपला इंटिमेट एरिया ठेवता येईल तितका ठेवण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे कोणतेही आजार आपल्याला उद्भवत नाहीत. ह्या गोष्टी आपल्याला वापरण्याचा संबंधच येणार नाही. तर आपल्या मासिक पाळीमध्ये आपण वापरणारे कपडे, तर आपल्या रोजच्या कपड्यांमध्ये या कपड्यांना भिजत घालायचं नाही आहे किंवा आपल्याला ही कपडे धुवायचे नाही आहे, तर ती कपडे आपल्याला वेगळी भिजत घालायचे आहेत. आणि आपले अंडरगारमेंट असतील तर जितके क्लीन करता येतील तितके क्लीन करण्याचा प्रयत्न करायचा. कॉटनचे अशा वेळेस मासिक पाळीच्या टायमाला किंवा पिरियडच्या टायमाला जे आपले अंडरगारमेंट असतील तर ते कॉटनचे घालायचे, लूज घालण्याचा प्रयत्न करायचा. इचिंग होणार नाही, त्रास होणार नाही, त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर कपडे वॉश करून झाल्यानंतर आपले जे अंडरगारमेंट असतात तर ते डेटॉलमध्ये आपल्याला 5 ते 10 मिनटं ठेवायचे आहेत, म्हणजे जे काही किटाणू असतील तर त्याचा नाश होतो. किंवा रोजचे जरी तुमचे कपडे तुम्ही डेटॉलमध्ये टाकले तर अतिउत्तम आहे.
आता मासिक पाळी म्हटलं की सगळ्यांनाच आराम करायला मिळत नाही, तर कितीही पेन होत असेल, पोटात दुखत असेल तर काही महिलांना उठून त्यांची घरातली कामं आवरावीच लागतात किंवा ज्या जॉबवरती जाणाऱ्या महिला आहेत तर त्यांना जॉबवरती जाणं गरजेचंच आहे। मग अशा वेळेस आपल्याला तंदुरुस्त राहण्यासाठी हेल्दी आहार घेतला पाहिजे, सात्विक आहार घेतला पाहिजे, पाण्याचं सेवन जास्त प्रमाणात केलं पाहिजे आणि पोटात जर दुखत असेल तर ओवा अशा वेळेस खायचा, कोमट पाणी आपल्याला प्यायचं आहे। कोमट पाणी प्यायल्याने पोटात कमी दुखतं, कमरेचा त्रास कमी होतो आणि ज्यांना कंबर दुखते, पोट दुखते तर त्या महिलांनी मासिक पाळीच्या दरम्यान 2 वेळा अंघोळी करायची आहे आणि गरम पाण्याने आपलं पोट, कंबर आपल्याला शेकवायचे आहे। आपली पिरियडमधील जी कपडे आपण धुतो तर ती स्वच्छ धुवायचे आहेतच आणि कडक उन्हामध्ये आपल्याला ती कपडे सुकवायचे आहेत। आता घरातील बऱ्यापैकी कामं माझे आवरलेत आणि कामं आवरत आपल्याला 1-1 तासाने पाणी जरूर प्यायचं आहे। मासिक पाळीच्या दरम्यान पाण्याचं सेवन आपल्याला जास्त करायचं आहे, कारण की अशा वेळेस आपल्याला जेवण जात नाही, उलटी येते, मळमळतं आणि पचनक्रिया आपली व्यवस्थित मासिक पाळीच्या दरम्यान होत नाही। तर पाण्याचं सेवन आपल्याला जास्त करायचं आहे आणि फळांचा ज्यूस, तसेच भाज्यांचा ज्यूस, नारळ पाणी किंवा रसवाली जी फळं असतात तर त्यांचं सेवन आपल्याला अशा दरम्यान जास्त ठेवायचं आहे। तर आता इथे मी पाणी पिते, 1-1 तासानंतर आपल्याला 1-1 ग्लास पाणी प्यायचं आहे, जास्तसुद्धा पाणी एकाच टायमाला घ्यायचं नाही आहे। तर आता इथे मी दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करते आणि स्वयंपाक बनवताना नेहमी लक्षात ठेवायचं तेलकट बनवायचा नाही आहे, मसाल्याचा कोणताही पदार्थ आपल्या जेवणामध्ये वापरायचा नाही आहे, हलकंच जितकं खाता येईल तितकं खायचं। मासिक पाळीच्या दरम्यान आपण आपला आहार नेहमीपेक्षा कमीच करायचा, म्हणजे त्याच्याने कोणताही त्रास होणार नाही। या दिवसात शरीरातील ऊर्जा कमी झालेली असते, आहार जास्त घेतला तर त्याचे पचन व्यवस्थित होत नाही, अपचनामुळे शरीराचे आजार निर्माण होतात। म्हणून शरीराला उत्साही आणि बळकट ठेवायचं असेल तर असा हलका आहार घ्यायचा, म्हणजे भाज्यांचं सूप किंवा नारळ पाणी, संत्री, मोसंबी अशा प्रकारच्या फळांचा रस, नाचणीची पेज। आता इथे मी दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही पाहिलंच असेल कोबीची भाजी, दही, मुगाची डाळ, भाकरी आणि सीझन वाईज येणारी फळं म्हणजे आंबा घेतला आहे आणि काकडी, गाजर, बीट हे तर घ्यायलाच पाहिजे। असा हलका आहार आपल्याला घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही पाहत असाल दुपारचं आमचं जेवण झालं आहे। आता आम्ही जेवणाला सुरुवात करतो, तर रुद्राने जेवणाला सुरुवात केली आणि मी तुम्हाला इथे सजेस्ट करेन की तुम्हाला मुलगी असेल तर मुलगीचा आहार लहानपणापासून, ती जेव्हापासून खायला सुरुवात करते तर तेव्हापासून तिला चांगला, हेल्दी आणि प्रोटीनयुक्त आहार, तसेच भरपूर जीवनसत्व असलेला आहार आत्तापासून त्यांना खाऊ घालायचा, म्हणजे हे असे प्रॉब्लेम जरी आले तरी त्या गोष्टीला त्या सामोऱ्या जातील, त्यांचं शरीर सुदृढ निरोगी असेल तर असे प्रॉब्लेम शक्यतो येणार नाहीत। आता दुपारची कामं माझे सगळे आवरलेत, भांडेसुद्धा वॉश करून ठेवलेत आणि थोडासा आता आम्ही आराम करणार आहोत, 1-2 तास तरी आराम इथे करू। तर आता रुद्राला घेऊन मी आराम करते। आरामसुद्धा भरपूर गरजेचा आहे, जितकं काम कराल तितका आरामसुद्धा करण्याचा प्रयत्न करायचा। तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।